एखाद्या शेजारीने दिलेल्या भाकरीच्या तुकड्यावर पोटभर पाणी पितायत आणि झोपताय. त्या तुमच्या मित्राला आपण काय भेट म्हणून देणार? त्या भेटीसाठी जाते वेळी नित्य एक मार्ग आहे. देवानं एक मार्ग शिल्लक ठेवलाय बरे. कालच मी शेजारी पोहे कांडण करण्यासाठी गेले होते. त्यांच्याकडून मुठभर उसने पोहे आणले. म्हटलं मुलांना पाण्याबरोबर पाण्यात भिजवून द्यावे. मुलं झोपली. ती उठण्यापूर्वी त्यांना जाग न देताच मी तुम्हाला देते. माझ्या राघवाला एवढीशी आमची इंग्लिशी गरीबाच्या हातची भेट तुमचा मित्र नक्कीच स्वीकार केला. मुठभर पोहे. त्याला म्हणावं मोठी अपेक्षा आमच्याकडून काही करू नकोस. आणखी घरात काही नव्हतं म्हणावं. काही नव्हतं. एवढे कुठे माझ्या मुलांच्या भुकेच्या सांत्वनासाठी पोहे ठेवले होते. ते तुमच्या मित्राला घेऊन चला. म्हणजे तुम्ही नक्कीच रिकाम्या हस्ते आपल्या मित्राच्या भेटीला नाही जाणार. या तुम्ही. नक्कीच फुल नाही फुलाची पाकळी आपल्याला मदत करेल. आपले 4 दिवस तरी बरे जातील. बघा विचार कसला करताय? जाताय ना. आपल्या गरिबीला नक्कीच त्याची गरिबीची दया येईल. बघा काय पाहते. विचार करत बसू नका. पावलं मागे वळू नका. एकदा घेतला ना निर्णय मग तुम्ही द्वारकेत जायचंच. बघा मी कसला विचार करतोय. दोन माझी मुलं उपाशी पोटी चालतोय. सांगतोय मित्र भेटीसाठी. मी वाट पाहते. द्वारकेत जाता जाताना स्वतःची काळजी घ्या. चिंता करू नको. चिंता करू नको. तुम्ही आमची चिंता करू नका. मुलांची काळजी करू नका. काळजी घेईन त्यांची. समाधान वाटते. या द्वारकेच्या चौबाजूला पाहिलं असेल तर चारी दिशेला कशी एकसारखी सुखशांती. आणि या प्रत्येक सुखशांतीकडे पाहून मन कसं आमचं प्रसन्न होतंय. आणि या सर्व सुखशांतीला कारणीभूत कोण असतील तर अन्य या विश्वाची देवता, या विश्वाचे पालन करते आणि आमचे देव प्रभू गोपाल कृष्ण. आणि यांच्याच आशीर्वादानं आतापर्यंत आम्ही आणि या द्वारकेतील सारी प्रजा सुख आणि समाधानानं वावरतायत. पण हो, मनातील खात्री आहे बरं का. येतील आम्हाला सुद्धा दर्शन देण्यासाठी यांची पावलं लवकरात लवकर वळतील. येतीला कधी
मनाच्या ठिकाणी आशा निर्माण झाली आणि त्या आशेला आता तरी आम्ही एक देव आहात म्हणून का विचारता? तुमच्या सदनात देव आला आहे आणि तुम्ही माझ्या बरोबर खोटं बोलता. अहो पण आम्हाला खोटं बोलून मिळवायचं तरी काय? म्हणजे देव आमच्या सदनी आलेच नाहीत तर आम्ही नाहीच तुम्ही बाजूला व्हा. अहो, पण तुम्ही बाजूला व्हा. कुणाला शोधताय? काय पाहते मी? अहो भामादेवी. देवांना शोधत मी इथपर्यंत आली. हा? पण ते खरंच मूर्ती म्हणतो, तुम्ही खरं बोलता. देवांना शोधायला देव तुम्ही- आमच्या सदनी नाही, देव तुमच्या सुद्धा सदनी नाही. म्हणजे देव आमच्या सदनी आले आणि म्हणून तुम्ही देवांना शोधायला इथं आला. म्हणून मी शोधत इथपर्यंत आली होती. द्वारावर आम्ही बरोबरीनं तुम्हाला सांगतोय की देव इथं आले नाही तरी सुद्धा आमच्या शब्दावर आपला अहो, विश्वास नाही. रुक्मिणी देवी रागाला नेत्र नसतात. हो. रागाने मी बोलली असेल. आणि आम्हाला ठाऊक आहे हा. म्हणूनच तर आम्ही अधिक काही बोललो मी नाही. असं का बोलले? का? श्रीमंत बाबाची लेक आहे मी. हो, तुम्ही. श्रीमंत घराण्यात वाढलेली आहे मी. बरोबर. आणि म्हणूनच तुम्हाला सांगते, म्हणूनच मोठ्यानं बोलली असेल, राहू द्या. रागाने बोलली असेल. राहू द्या तुम्ही श्रीमंत आहात पण हे बघा, बोलून- आ? मी काय म्हणते, काय? तुम्ही त्यांच्या पत्नी, मला सांगा मी त्यांच्या पत्नी आहे. आता तरी आमच्या शब्दावर आपला विश्वास बसला आता मी विश्वास आहे. की देव आमच्या सदनी नाहीत म्हणून अहो, आम्हाला तर वाटलं होतं की देव यावेळी आपल्या सदनी आहेत म्हणून आम्ही तर आता असा विचार केला होता की काही क्षण इथं देवाची मार्ग प्रतीक्षा करावी हा. आणि देव जर काही क्षणानं इथं जर का आले नसतील ना तर आपल्या सदनी येऊन देवांचं तर दर्शन घ्यावं. अगदी बरोबर आहे. हो. हर्षभरीत वदनानं रुक्मिणीच्या महालावर तुला भेट झालं. माझी भर्या रुक्मिणी मार्ग प्रतीक्षा करणार. अगये माझ्या बायानो, अगं रुक्मिणी, एक शब्द सुद्धा बोलायचा नाही. आता बोलू नका. अगये भावे, अगं तुमचा पतिने परमेश्वर या महालाच्या द्वारावर तिष्ठत उभा आहे म्हटलं. हा? अरे बापरे, काय म्हणावं तर का प्रसंग आणीबाणीचा दिसतोय. मला वाटतं काही दिवसांनी माझं आगमन झालं म्हणून माझ्यावर रागे भरले ते का. पण हे माझ्या भार्यानो, एवढा तर राग रुसवा माझ्यावर केला असता तरी हा सौभाग्याचा धनी जाणतोय तुमचा हा राग रुसवा कोणत्या तऱ्हेनं दूर करावा. भामिनी, रुक्मिणी, भामिनी, अगे रुक्मिणी, सोड तुझा बसवा. आता आले रुसवा फुगवा सोड म्हणून. काय म्हणावं एवढे मार्गप्रशा केली भावे, तर आला नाही. आता आलाय. आता कोण दृश्य मी पाहतोय. माया, ममता, आपुलकी, जिव्हाळ्यानं तुम्हाला भेटण्यासाठी म्हणून आम्हाला माझ्या भेटण्यासाठी भार्याची आलात, इच्छा हात होती. लावू नका. अरे बापरे, आम्हाला भेटण्यासाठी तुम्ही इथं आलात. त्या नवऱ्यानं आश्चर्य तुम्हाला हातही लावू नये. आज झाले किती दिवस आम्ही बायका आहोत आपल्या. आम्हाला सुद्धा मन आहे. किती आम्हाला दिवस झाले? सुद्धा वाटतं रुक्मिणी. आपलं दर्शन घडावं, आपली सेवा करावी. अगं होय, किती बोलते. मग मला सांगा, आमची आठवण येत नाही का आपल्याला? असं
होता कुठं होणार आहे का असं हा. रुक्मिणी अगं वास्तविक हे तू तरी मला विचारू नये का विचारू नये कारण ते दृश्य मी तुला जर दाखविलं तुला सर्व ज्ञात आहे एकाच वेळी 16,008 बायकांच्या साधने दिसणारा हा तुझा नवरा मग असं असताना सुद्धा आजच्या दिनी तुमच्यापर्यंत मी आलो नाही भामे आज मायापुरती लोभानो नवरा तुमचा मेळ म्हणून आपुलकीनं मी तुमच्या सदनी आलोय माझी जर का गरज तुम्हाला नसेल आम्हाला बोलायचं नाही. मला माहितीये मला या दोघांची गरज मुळीच आणि नाही. आम्ही तर आता ठरवूनच ठेवलं का? की आम्हा दोघांना तर तुमच्याशी बोलायचंच नाही मग बोलायचं कसं? पण नका बोलू मी तर इथं कुठं राहणार मला सुद्धा तुमची गरज नाही कोणी लीनता आणि त्यातल्या त्यात रुक्मिणी आता तुझ्यात तर लीनता आहेच मुळी पण आश्चर्य वाटते हिच्यात एवढी लीनता कशी काय आली त्याचे मुळाशी कारण तुम्ही आहात हा? नाही बरं वाटलं कारण पत्नीची इच्छा पूर्ण करणं हे पतीचं कर्तव्य बाबा आहे. वेडे हा. मला सिंहाभरणम रूपहा रूपस्यभरणम ज्ञानः ज्ञानस्यभरणम गुणः गुणास्यभरणम क्षमा आणि बारकाईनं पाहिलं असेल क्षमा हा माणसाचा सद्गुण आहे हा. आणि तो तू जोपासत आहे बोला ना हा? कृष्णाला आ?
माझ्या मित्राला भेटण्यासाठी आलो. कुणाला म्हणाला? कृष्णाला, देव स्वामी माझ्या मित्राला. आपले मित्र अहो काय अरे रुक्मिणी, काय झालं? देव कुठं आणि तुम्ही कुठं? काय ही म्हणावं? तुमची अवस्था काय? अहो रुक्मिणी देवी, या गोष्टीची कल्पना देवांना तर करायलाच. हे तर मला पृथ्वीबद्दल नसेल. आणि असं नसेल यांचं कुणीतरी सुदामा नावात व्यक्ती काय? फडक्या मिळाली हा. वा वा अंगावर वा. नीट वस्त्र नाहीत, तरी मी म्हणतोय चालायला जात नाही. तिची वाणी, ती वाणीने एक शब्द माझ्या कर्णावर पडता क्षणी हा गोपाल कृष्ण निराहीन होता, तो जागृत क्षणाचा झाला. म्हणजे माझा सुदामाला काय? नाही नाही, विश्रांतीपेक्षा माझ्या सुदामाची भेट घेणं मला गरजेचं आहे. बाजूला हो. नाही नाही. अरे तुझी जागा या चरणाची नाही, देवी काय? या परमात्म्याच्या, या गोपाल कृष्णाच्या हृदयाशी तुझी जागा आहे. गोपाल कृष्णाच्या हृदयाची तुझी जागा आहे. अरे शंभर वयाची तुला पाहता क्षणी मी झालो नाही. हे का वेड्या, काय मी भळभळा रडतोय? अरे रडू नकोस. हा तुझा बालपणीचा मित्र कृष्ण तुझ्या समोर असताना नाही. अरे पण सोबत हे माझ्या या द्वारके माझ्या राजप्रभू या महाराजच्या ठिकाणी अहो पण यांना कुठं घेऊन येताय? देवा, अहो पण हे फडक्या मिळाली. चप म्हणताय. आम्ही खबरदार. अरे काही शब्द तर का काय पाहतो मी? या माझ्या मित्राच्या बाबतीत तर का बोलला असा, एक साधा बोला बोलणं करायचं तर का तांडव केला असा, खबरदार. मित्रच का? अरे ये उभा कसा? बस माझी इच्छा आहे. नाही. मित्रा तुझ्या म्हणून आजपास मित्रा, माझ्या इच्छेसाठी, माझ्या इच्छेसाठी शब्द बोलायचे. अरे पण हे का काय मी पाहतो मित्रा, मित्र भेटीनं आज दुःखी कष्टी नाही. अरे बापरे सुदा, अरे सुदा काय मी पाहतो पायातून एकसारखा रक्तस्राव होत आहे. अरे या तुझ्या पायाला काटा रचलाय. काय नाही काय? देवा, देवा, हे काय करताय आपण? सुदा, रुक्मिणी, अगं पाहता का? जा पाणी घेऊन या. जा पाणी लवकर. लवकर जा माझा मित्र सुदा बोलतो. नाही हे माझं. जरा काळजी कर. रुक्मिणी, लवकर ये म्हणतोय. पाणी घेऊन ये. पण हे का? अरे तू आल्याची जाणीवही मला दिली नाही. अगं आण लवकर आ.